फुटला फुटला हा इलो आवाज इलो. पारंपरिक आमचा नाश्ता. आणि दीपाली काय काय सांग बघू. पोहे गोडे पोहे गोडफाव हे म्हणजे गावातले होते गोडफाव. आणि रताळी रताळी उकडलेले. छत्रपती संभाजी महाराजांचा पापड बिपड हा भात हा पुलाव येणारा ना. भात नाही दिला पुलाव येणारा. आणि हे काय दिल्याने हा श्रीखंड दिल्याने हा. उभे राहा आणि परत बस. नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत असा स्वीट फॅमिलीच्या नवीन एका व्हिडिओत. तर मंडळी आज दिवाळीचो पहिलो दिवस. तुमका सर्वांका दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा आमच्या स्वीट फॅमिली कडसून. आणि आम्ही सकाळी उठून तयारी बियारी केलं. तर मंडळी आम्ही सकाळी उठून तयारी वगैरे केलं. पण आता आमका लेट झाला कारण ह्यांच्या सगळ्यांची तयारी वगैरे करेपर्यंत लेट झाला. तर आता पहिले दीपालींचा कार्टा फोडून झाला. आमचा कार्टा फोडतो. त्याच्यानंतर दीपालीने बनवल्यानं गोड पोहे आणि काय रताळी ना ती रताळी तो असो नाश्ता आजचा आमचा पारंपरिक नाश्ता आम्ही करणार आहोत. आणि त्याच्यानंतर काय जाणार आहोत. चला चला सकाळ झाली, फडके रोड का जाऊची वेळ येईल. तर नाश्ता करून आम्ही फडके रोड का जाणार आहोत दरवर्षीप्रमाणे. गेल्या वर्षी पण गेलो होता आणि या वर्षी पण जाणार. त्याच्यानंतर आमचे कपडे कोणाचे भारी आहेत ते नंबर देवा. 1 नंबर कोण, 2 नंबर कोण, 3 नंबर कोण, 4 नंबर देऊ नको. नाही मग तो 4 नंबर होल असतो. 4 नंबर देऊन टाका. आणि गेल्या वर्षी मॅचिंग केलं होतं जिया मॅचिंग नव्हता. आता मॅचिंग बिचिंग आम्ही बघलवच नाही. जा भेटत त्या घेत गेलो कारण वेळ नव्हता आमका. आणि तरी पण आम्ही केलं व्यवस्थित शॉपिंग. तर ती कशी वाटली आणि कोण 1 नंबर कमेंट मध्ये सांगू विसरू नको. चला आणि पुन्हा एकदा तुमका शुभेच्छा. तर आता कार्टा फोडतो आणि नाश्ता करतो. चला या कार्टी घेवा. छोटू घेतला हा. चला ह्यांका फुटणार नाही ती उगा सांगतात ह्या करतात ते. हाय खाली खाली फोड अंगठ्याने फोडा. बघूया दाखव दाखव. हे कोणी फोडलंय. हा याने फोडलंय ना बाबा. हे उभा राहू त्याच्यावर तेव्हा फुटात. फुटला फुटला हा इलो आवाज इलो. अशी फोडल्या नाही बाबा. एक एक बी खावा आता. खाऊन तरी बघा गोडा नको. तर आता आमचा नाश्ता इलेला असा पारंपरिक आमचा नाश्ता. आणि दीपाली काय काय सांग बघू. पोहे गोडे पोहे गोडफाव हे म्हणजे गावातले होते गोडफाव. आणि रताळी उकडलेले आहेत. ही लाल गावची नाहीत वाटतं वेगळी आहेत वाटतं. त्याच्यानंतर आणि हे फराळा त्याच्यात करंजत चिवडा आणि ते काय तो पण चिवड होता ना तो पोह्यांचो. शेव हे शेव पातळ पोह्यांचा चिवडा, बेसनचे लाडू, चकली आणि शंकरपाळे. आणि हे सर्व फराळ मोरिया फूड आणि खामकर मसाल्यांचा. आणि फक्त ह्याच्यात लाडू जे बनवलेले आहेत ते दीपालीने बनवलेले आहेत. आणि ते 1 नंबर लाडू आहेत दिसतात. आणि दीपाली बेसनचे लाडू साजूक तुपातले जबरदस्त बनवता. आणि त्याचा दिसताच कलर भारी आहे. कधी खातो असं झालेला. तर मंडळी येवा नाश्ता करू. आम्ही आता नाश्ता करतो आणि नंतर मग आम्ही जातो. नाश्ता तर खरंच म्हणजे रोज आम्ही चाय चपाती खातो मोस्टली खातो. आंबोळे केव्हा तरी असतात. आणि ह्यो नाश्ता म्हणजे असं वाटतं दिवाळी हा असा खरंच लय भारी वाटतं. कधी खाते असं झालं. मी आता बोलत राहत नाही तोंडात पाणी सुटला. मी आता खाऊन घेत आहे. तर आता नाश्ता विष्टा सर्व झालो हा. मस्तपैकी दाबून खालो. आणि आता आम्ही फडके रोड का जाऊन निघतो. चला लेट्स गो. स्टेशन हा स्टेशनला जाऊया. अरे हा नमस्कार. आणि टाका दिसायला हो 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 टाकणार. तर हॅपी दिवाळी. हॅपी दिवाळी. चला तर आता आम्ही रिक्षा पकडलो आणि जाता आता फडके रोड. चलो लेट्स गो. बजरंग बली की जय सियाराम. तर आता आम्ही डोंबिवली स्टेशन का येऊन पोचलो. आणि आता फडके रोड का जातो. समोरच फडके रोड हा. आणि आवाज वगैरे येतात दणक्यात.
मुलाच्या आई वडिलांसाठी 2 लाख टाळ्या वाजवूया आपण. थँक्यू व्हेरी मच. सर्वांचा आभार आहे. लय गर्दी होती, आता थोडी गर्दी कमी झाली. गर्दी म्हणजे बापरे, चेंगरा चेंगरी सारखी गर्दी होती, मरणाची गर्दी होती. आता थोडं मोकळं श्वास वाटता. लय कमी झाली गर्दी, काहीतरीच गर्दी होती. लय क्यूट आहे. माका पण बरं वाटलं. माका पण बरं वाटलं. मी आगरी असा पण माका मालवणी थोडं थोडं बोलतो येत असा. काय म्हणतात? होय. हा हा. ओके, थँक्यू. थँक्यू. राम राम. म्हणजे आम्ही मासे खातो म्हणून बघता वाटतं आम्हाला. बरोबर. आगरी लोक म्हणजे मासे पाहिजेत. होय होय बरोबर. आणि मुरबाड वरून आला ना? सॉरी, मुरबाड वरून आला ना? होय होय. कल्याण मुरबाड. कल्याण मुरबाड. इंद्राणी क्यूट आहे, आमच्या जियासारखी क्यूट आहे. आणि नाव काय उद्या पुढे नेक्स्ट टाइम आम्ही पण जियाचं बनवून घेणार. होय होय होय. काय स्वीट फॅमिली बनवून घेऊया. होय. चला, ओके, थँक्यू. थँक्यू. थँक्यू थँक्यू. हॅपी दिवाळी. हॅपी दिवाळी. तर खास टाळ चिपळ्यां बरोबर फोटो काढतात आता. टाळ चिपळे आता काय हिरोईनही झाले, ऐकत नाही. गर्दी हा. आणि आता गरम पण होऊ लागला, कारण लय वाजले. आणि हा ज्यूस पितात. जिया काय जिया या ना, चिरडशील ना ते गर्दी. आम्ही गर्दीतून थैसून बाहेर इलो, जरा मोकळं श्वास घेतलो. आणि आता वाजले दुपारचे बरोबर 12. आणि हेंका लागलेत भूक, म्हणजे ज्यूस पिऊन झालो यांच्यानी अगोदर. आणि आता हेंका लागलेत भूका, त्यामुळे आम्ही आता जेवतो आणि नंतर मग घरात जातो. चला, हे फोटो काढूक पण जाऊचे. तर आता फायनली जेवण येलं आमचा. 2 थाळीઓ मागवलं. एक स्पेशल थाळी, हे बघा किती भाजी आहेत, 2-3 भाजी आहेत. डाळ हा, पापड बिपड हा, भात हा, पुलाव येणार ना? भात नाही दिला, पुलाव येणार. आणि हे काय दिल्याने, श्रीखंड दिल्याने, दही दिल्याने, फ्रूट्स आल्या. असं भरगतचं जेवण दिलेला. आज व्हेज जेवणावर ताव मारतो आम्ही. हा काय श्रीखंड, शाबाश. तर आता आमचं जेवण वगैरे झाला, तर आता घरी नाही जात आहे. आता जरा आम्ही फोटो काढूक जातो, ते फोटो काढतो आणि नंतर मग घरी जातो. चला, आता दिवाळीचे फोटो शूट करूच आहे आमका. काय मेहंदी, सगळ्यांनी मेहंदी काढलेली आहे. जियाची मी काढलंय मेहंदी. हे नाही जरासं मी काढलंय, डोंबार झालेला तर मी काढलंय. याची आई शपथ लय भारी काढलेली आहे. ही कोणी काढल्या? आणि दीपालीची ही मी काढलेली. तर चला आता फोटो काढूया. जिया आता जरा फ्रेश करू चला, कारण त्या उन्हात अनात आमचा पूर्ण हे झालेलं आहे. जरा चेहरो बिरो धुवू आणि नंतर फोटो काढू. चला, तर सेटअप आता रेडी झालेलो आहे. आणि पहिली कोण? भावीजिया. भावीजिया पहिले काढू दे फोटो, म्हणजे त्यांचे कसे येतात ते बघू नंतर आपण. हे रेडी ना? आणि जिया स्माइल ठेव, तर फोटो येणार ना. ते काय डबल टेप आणि याला लावून टाक. उभी राहा आणि परत बस. नेट थपका लावून बस. थोडे क्रॉस बस अशी बा, अशी तुझ्या पाय ह्या साईडला घे, म्हणजे तुझ्या तिला जवळ येता येईल. म्हणजे थोडी याची पाठी. दीपाली स्माइल. अरे हा व्हिडिओ शूट चालू ना माझं, बॉडी केलं मग तुझी स्माइल नको काय? जियाची स्माइल नाही. तसंच थोडंसं वरती घे, दिवा वरती घे. येस, प्रॉपर. येस, स्माइल. सेम. हे लवकर ते समय विजत इलिया, तेल संपत इला. ह्या बघ विस्ता, त्याच्या अगोदर तुमचे फोटो येऊ हव्या. हा हो बघ, सौरभ जोशीचा फॅन. सेम बनवू. काही साडी थोडी वरती आली माझी. तर आता आमचा हे फोटोशूट झालेला. आता आम्ही घरात जातो, जवळच आमच्या घराच्या जवळच. आणि यांचा कॉन्टॅक्ट नंबर पण देऊ, तुमका जर हवे असतील तर तुम्ही फोटो काढू शकतास. आणि चला आता काय बघतास ते. आणि हे आमचं घर पण जवळच आहे, 4थ्या फ्लोअरवर.
आणि हे जवळ असल्यामुळे आमचा आज फावला हायच्या आहे जेवचा. पण तरी पण आम्ही किती वाजता 3 वाजता येलो होतो ना, 4-5 2 तास झाले. 3 काय 2:30 वाजता. हां 2:30-3 वाजता येलो आणि आत्ता बरोबर 4:45 झाले. 2.5 तास आमचे झाले. हे वस्तू घ्यावा आपापले, काय ते रुमाल बिमाल घ्यावा, काय ते चष्मो घे भावी. स्क्रीनवर यांचा नंबर. अरे बघ पोरगी बघ माझी. काय आला कोणाक बाय बाय करतास. आणि आता काढलो आम्ही 10 फोटो काढलो आणि ते एडिट करूच्या अगोदर मी घेतलंय आणि ते आमच्या व्लॉग मध्ये मी टाकतोय, तुम्ही बघा. चला आता आम्ही घरात जातो. म्हणजे आजचा दिवस खरंच लय स्पेशल गेलो. दिवाळीचा पहिलो दिवस म्हटल्यानंतर खरंच लय मजा असता. फराळ खावचो, जो स्पेशल नाश्ता ते खाऊन आम्ही नंतर फडके रोड का गेलो. थैसून नंतर जेवलो, फोटोशूट केलं आणि नंतर संध्याकाळी घरा गेलो. आता सर्व लाइटिंग विटिंग केलं आणि दिवस खरंच स्पेशल गेलो. आणि आता 8:30 वाजले, जेवचो टाइम झालो. तर जेवतो आणि हा व्हिडिओचं एंड करतो. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आमच्या चॅनलला. आणि तुमचं प्रेम आमच्या स्वीट फॅमिलीवरती असंच ठेवा. भेटू आता नेक्स्ट व्हिडिओ का. तोपर्यंत बाय. जय महाराष्ट्र आणि दीपावलीच्या पुन्हा एकदा तुमका खूप खूप शुभेच्छा.